नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहेत तांदळाची खीर। ही रेसिपी मी नवरात्री स्पेशलसाठी पण ठेवली आहे। तर त्यासाठी पहिलं मी एका वाटीमध्ये जरासं दूध घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडं केसर टाकणार आहे आणि आता आपण हा जाडा टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये मी 1 चम्मच घी टाकणार आहे। आता घी पूर्ण टोपाला लावून घ्यायचं आहे आपल्याला एकदम चांगल्यापैकी। त्याच्यामध्ये आता मी 1 वाटी तांदूळ टाकणार आहे, जे मी पहिलेच 15 मिनिटं भिजवून ठेवले होते। तर तांदळातलं पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला त्या घीमध्ये चांगलं मिक्स करायचं आहे। हे बघा, आता तांदळामधलं पाणी सुकलेलं आहे। आता त्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा लिटर दूध। तुम्ही फुल क्रीम, फॅट क्रीम दूध वापरू शकता। आता याला चांगल्यापैकी मिक्स करून आपण 15 मिनिटं स्लो गॅसवरती उकळत ठेवणार आहे। असं बॉईल झालं पाहिजे। अगर तांदूळ जाड असतील तर त्याला तुपामध्ये चांगलं भाजल्यावर मिक्सरला एकदा लावून आणि चेक करायचं, थोडं बारीक करून घ्यायचं। तांदळाचे जे दाणे आहेत ते बरोबर शिजले आहेत की नाही। गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवा, नाहीतर ते टोप। आता तुम्ही बघू शकता की थोडंसं हे दूध थोडं कमी झालं आहे आणि घट्ट झालं आहे। तर आपण त्याला चांगलं मिक्स करून त्यामध्ये आता केसरचं दूध टाकणार आहे आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता मी 1 वाटी साखर टाकते। तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर टाकू शकता। कोणाला गोड लागतं तर कोणाला कमी गोड लागतं, त्याप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता। चांगलं ह्याला मिक्स करून आपण थोडा वेळ ठेवूया। आता याच्यामध्ये मी 2 चमचे चाळोळी टाकणार आहे आणि 1 चमचा इलायची पावडर। त्याच्याने टेस्ट खूपच चांगली येते। थोडं मिक्स करून 5 मिनिटानंतर तुमची खीर तयार आहे। ही आहे नवरात्री स्पेशल खीर। आणि ह्याचं काय साहित्य जे वापरलं आहे आपण, ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे। तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्कीच दाबा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही खीर कशी लागली।